राम राम मंडळी, गावाकडची वाट या चॅनल मध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो। सायंकाळची वेळ आहे आणि इथं चूल पेटलेली आहे इथं बाहेर, आणि आज आपण करणार आहे काय करणार आहे? पुरी भाजी बासुंदी। बर, एवढं सगळं करणार आहे आज आपण। तर सगळं साहित्य इथं तयार आहे, चूल ही पेटलेली आहे। चुलीवर आता काय काय टाकले? तिथं दूध ठेवलेलं आहे, ठेवलं इकडं आणि इकडं दूध तापायला ठेवलं। हा, एक इकडे बटाटा टाकले शिजायला, एक इकडे दूध ठेवलंय तापायला। दूध आपण इकडं गरम करायला ठेवलं होतं, चांगलं गरम झालंय आणि ते सारखं असं ढवळतच राहायचं, म्हणजे ते साई पण त्याची असं हे होत नाही, वरी दुधात मिसळते। साई सकट दूध घ्यायचं आणि बासुंदी मऊ होती, मग मऊ होती। साई जर एकीकडे आली तर बासुंदी मऊ होणार नाही तुमची। तर अर्धा लिटर दूध घेतलंय मी, त्याच्यासाठी अर्धी वाटी हे घेतलंय मी, दूध पावडर। दूध पावडर, बर। दूध जास्त असलं तर काय गरज नाही, गरज नाही ते आपलं दूध थोडं आहे। आता गाय आपले येलेलं नाही, त्या गाय दूध देत नाही, त्यामुळे आपण जर दूध पावडर आणली दुधात टाकायला असं अडचण आहे। आता आता ही आपली दूध पावडर आहे, थोडस दूध घालून आपण ती चांगली मिसळून घेऊ। आपलं ही दूध पावडर आता त्यात मिसळून घेऊ। दूध पावडर आपली चांगली मिसळून घेतली, आता साखर घालू त्याच्यात। चवीपुरती टाकायची, कोणाला जास्त कोणाला कमी लागते। आपण आता ही दूध पावडर घातल्यावर सुद्धा चांगलं उकळून घेतलंय, चांगलं असं घट्ट दूध झालंय। त्यात वेलची पावडर टाकून घेऊ। चांगलं मिक्स करू आणि हे आपलं काजू बदाम जे आपल्याकडे आहे ते टाकून घ्यायचं। तर आपली आता बासुंदी तयार झाली, आपण खाली उतरू। अजून ही गार झाल्यावर थोडीशी अजून घट्ट येईल, आठरून येते ती। आता ही गव्हाचं पीठ घेतलंय, त्याच्यात 2-3 चमचे रवा टाकलाय, चवीपुरतं मीठ, आणि त्यात आता आपण कडकडीत असं तेल घालणार आहे। 2 चमचे तेल घेतले, गरम तेल आहे त्यामुळे आधी चमच्याने मिसळून घेऊ। आता पाणी घालून थोडं थोडं घट्ट मळून घ्यायचं आहे, चपाती सारखं लूज नाही मळायचं। तर मी एक कांदा, एक टमाटर, थोडं खोबरं, लसूण आणि अद्रक हे आपल्याला सगळं आरात भाजून घ्यायचं भाजीसाठी। इकडे आर कमी आहे ह्या चुलीत, इकडे खोबरं ठेवते म्हणजे जास्त करपणार नाही आणि काढायला पटकन आपल्याला येईल। आता ही तेल थोडस आपल्याला हात घालता येईल असं झालंय की ते चांगलं पिठाला सोळून घ्यायचं अगोदर, मग पाणी घालून मळायचं। कणिक आपण चांगली थिंबून घेतली, चांगली घट्ट मळायची म्हणजे पुऱ्या चांगल्या होते। आता हे झाकून ठेवू। खोबरं, आलं, लसूण, कांदा, टमाटर सगळं भाजलंय। आता ह्याची वरची साल करपलेली काढून घेतली, लसणाची, कांद्याची, टमाट्याची, आणि हे सगळं आपण बारीक करून घेऊ। आता आपली बटाटी चांगली उकडले, त्याची साल काढून घेऊ। अयो, कसलं टमाटा आहे, साल काढली रे त्याच्यावरची, साल काढली। खोबरं किसून घेती, हे सगळं आता मसाला वाटून घेते मी अगोदर। खोबरं भाजायचं बरं का चुलीत, पण कसं भाजायचं माहितीये का, लय करपून सोडायचं नाही, कारण की जर लय करपलं तर मग चव जाईल। नुसतं गरम करून घ्यायचं आणि गरम केलेल्या खोबऱ्याची चव चांगली लागते भाजीची चव। हा, आता मी ह्या वाटणात थोडस मोठ मीठ घालणार आहे म्हणजे पटकन वाटण होईल। लसूण, आलं, खोबरं आधी बारीक करून घेऊ आणि मग कांदा, टमाटर। मीठ टाकलंय मी मोठ। भाजीसाठी आपण तेल टाकून घेऊ,
आपलं भांडं जरा जास्त तापलंय. पहिल्यांदा मोहरी टाकून घेऊ. मोहरी चांगली तडतडली की लगेच जिरं. कढीपत्ता, कढीपत्ता घालून झाला की आपलं हे सगळं वाटण टाकून घ्यायचं. आधीच भाजलेलं आहे, याला भाजायला जास्त वेळ लागत नाही. आता आपलाही चांगलं मसाला परतून घेतलाय, त्यात हळद टाकू, त्याच्यात थोडासा धन्याची पावडर, गरम मसाला थोडासा घेतलाय एकदम उन्हाळा चालू आहे त्याच्यामुळे, आणि आपलं तिखट. मी सगळं फोडणी टाकून घेऊ. त्याला परत एकदा चांगलं तेलात परतून घेऊ. मसाला चांगला परतून घेतलाय. बटाटा आपण असंच मोठं मोठं हाताने चुरून टाकू. ह्याला पण परतून घेऊ थोडा वेळ. मीठ आपण वाटण्यात टाकलेलं होतं त्यामुळे मीठ काय घालणार नाही मी. आता आपलं चांगलं बटाटा पण परतून घेतलंय आपण. त्यात गरम पाणी घालू. कढईत गरम पाणी केलं होतं मी. जास्त रस्सा नाही करायचा. आपले पुऱ्या तळायला मी इकडे तेल टाकून घेते. ही कडली भाजी आपण दुसऱ्या चुलीवर ठेवली, मंद आरावर ती शिजवून घ्यायची. इकडे बघा भाजी आपली चालू आहे. तर ह्याच्यावर थोडस तेल घेऊन मी परत चांगलं एकदा मळून घेतलं पीठ. आणि आता आपल्याला पुऱ्याला छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. आणि लाटायला आपल्याला चिटकाय लागलं ह्याला तर थोडस तेलच लावायचं, पण पीठ नाही लावायचं. तळताना तेल पण खराब होत आणि पुऱ्याला पण व्यवस्थित दिसत नाही. सगळीकडे अंधार पडला मित्रांनो आता, आणि थोड्या वेळात आपला स्वयंपाक सगळा तयार होईल आणि रात्रीच्या जेवणाचा आनंद आपल्याला घेता येईल. इकडे वाट बघते ती लेकर कधी होते. पुरी आपली अशी मस्त पैकी फुगती आहे चांगली. थोडीशी खाली दाबली की चांगली फुगते. आपली भाजी ही तयार झाली मित्रांनो. इथं भाजी मस्त पैकी झाली तयार. मंदारावर चांगली उकळून घेतली. बस आता जेवायला सगळीजण. तर मित्रांनो आजचा स्वयंपाक तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. जय गुरुदेव दत्त. तरी अशा पद्धतीनं आपलं तयार झाले पुरी भाजी बासुंदी.